हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत ओल्या काजूची भाजी. तर बघा किती छान दिसते आपली भाजी ही. आणि ही भाजी मी कशी बनवली आणि ओले काजू मी कुठून आणले, तर हे पाहण्यासाठी ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. हे बघा, मी ना या काजूच्या बिया घेतल्यात, अगदी सुक्या आहेत या बिया. त्या मी ना पाण्यात भिजवून घेतलेल्या 5 ते 6 दिवस. 6 दिवसानंतर बघा छान फुललेत ते पाण्यामध्ये. बघा एकदम मस्त. आता आपल्याला काय करायचं, हे बिया आहेत ना चिरून, जसं आपण नॉर्मल काजूचे गर असतात त्यांच्यापासून जे ओल्या काजूची भाजी बनवतो जसे गर काढतो तसे सेम हे चिरायचे असतात आपल्याला. आणि मग बघा किती मस्त अगदी ओल्या गराचे निघतात तसेच काजूचे गर दिसत आहेत बघा. छान निघाला देखील एक एक गर आपला. तर मी हे काजूचे गर कसे काढले ते मी तुम्हाला दाखवते. थोडे काजू चिरून बघा. हे भिजवलेले जे काजू आहेत ना आपल्याला आधी छान चिरून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर चिरले पण जात आहेत. म्हणजे तुम्ही सुक्या काजूच्या बियापासून देखील ओल्या काजूची भाजी जी आहे ना ती बनवू शकता. बघा मस्त चिरले गेलेले आहेत आणि किती काजूचे गर पण बघा किती छान दिसत आहेत, मस्त अगदी ओल्या काजूच्या बियासारखे. आता आहे ना चमच्याच्या साह्याने ना मी एक कपडा घेतलाय, कारण त्याचा खूप चीक लागतो हाताला. त्याच्यामुळे अगदी सावधतेने, कारण आपले हात खूप खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ना तुम्ही हाताला तेल वगैरे लावूनच या बियाचे जे गर आहेत ना ते काढा. तर मी आहे ना थोडा हेच कपडा घेतला, कारण त्याला चीक लागणार आहे भरपूर आपला. आणि आपल्याला असं चमच्याच्या साह्याने ना मी हे सगळे आता ते बियातले गर आहेत ना काजूचे ते काढून घेणार आहे. बघा अगदी इझिली निघतायत. म्हणजे आता जेव्हा केव्हा तुम्हाला आहे ना काजूची बियाची जी भाजी आहे ती खाऊशी वाटली ना, तर तुम्ही ना नक्की हे स्टोर करून ठेवा. ज्या बिया आहेत ना त्या बघा, हे आपण जे काढलेले ना बिया बघा, ते छान आहे ना आता काढून धुवून त्याला स्वच्छ 1 ते 5 मिनिटं फक्त उकळी येऊ दिली. आणि बघा ही साल निघाली. तर तुमच्या साली राहिल्या असतील ना तर हे उकळल्यामुळे छान निघून येतात आणि काजू पण शिजले जातात. बघा आता आपण हे काजू घेतले, थोडे काजू मी इथे बाजूला काढून घेतलेत. आणि आपण भाजी बनवण्यासाठी आता वाटप करणार आहोत. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, खोबरं, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतले. याचं वाटप आपण वापरणार आहोत. आवश्यकतेनुसार तेल, हळद, लाल मसाला, कोथिंबीर, मिरची, मीठ आणि याच्यामध्ये खडा मसाला घेतलाय. तो काय काय ते पण मी तुम्हाला दाखवते. मी ना पॅनमध्ये पहिले आता गरम करत ठेवले आणि तेल ॲड करते त्याच्यामध्ये. आपण ना जे काजू थोडेसे बाजूला ठेवले होते ना ते आता ह्याच्या तेलामध्ये ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजू द्यायचे आहेत. बघा मस्त आपले काजू फ्राय झालेले आहेत. आता मी ते काढून घेते बाजूला. आणि आता याच तेलामध्ये ना आपण वाटपासाठी जे साहित्य घेतले ते छान खरपूस भाजून घेणार आहोत. कांदा ऍड केलाय मी आणि आलं लसणाच्या पाकळ्या छान भाजून घेऊया खरपूस. बघा छान भाजले गेले आपला कांदा. आता आपण ना याच्यात टोमॅटो ऍड करूया. साधारण 2 मीडियम आकाराचे टोमॅटो आणि 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे वापरलेत. आता आपल्याला टोमॅटो देखील व्यवस्थित शिजला ना की त्याच्यात आपण जे खोबरं घेतलंय, मी अर्धी वाटी खोबरं घेतलंय, ते पण खरपूस भाजून घेणार आहोत. बघा आपल्या वाटपासाठी जे साहित्य खरपूस भाजून रेडी आहे. थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात ऍड केलंय आणि आपण ज्या भाजल्या होत्या ना काजूच्या बिया त्या ऍड केल्यात मी याच्यामध्ये. पाणी थोडं ऍड करते आणि मिक्सरला छान पेस्ट करून घेऊया आता. आणि मग भाजी करायची तयारी करूया. बघा
आता आपण भाजीची तयारी करतोय. त्याच्यासाठी मी जो बोललेली खडा मसाला, त्याच्यामध्ये मी ना जिरं, तेजपत्त्याचं पान, लवंग आणि मिरची घेतली, लवंग आणि काळी मिरी घेतली आहे, सॉरी. आणि आता जिरा आपलं छान तडतडलंय, मसाला तेलात भाजला ना की आपण लगेच जो वाटप केलंय ना ते ऍड करणार आहे. छान तेलात आपल्याला ते मिक्स करून घ्यायचंय. आपण ऑलरेडी त्याला खूप छान खरपूस भाजलेला आहे, पण तरी सुद्धा आपण आता तेलात छान परतून घेणार आहोत त्याला. आता मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय, तेवढं पाणी घेतलंय. आता आहे ना छान मिक्स करूया आणि जरा पाणी आटेपर्यंत आहे ना आपण जरा हे मसाला असाच शिजू देऊया. आपण जे काजू ऍड केलेत ना त्याच्यामुळे ही पेस्ट खूप जबरदस्त होते आणि त्याच्यामुळे आपली भाजी देखील खूप छान होणार आहे. बघा छान शिजली पेस्ट. आता आपण एक एक करून ना मसाले ऍड करूया त्याच्यामध्ये. मी आता हळद ऍड केली आहे आणि हा लाल मसाला आहे, मालवणी मसाला वापरते. तुम्ही कोणताही लाल मसाला वापरू शकता. छान आपण मिक्स करून घेणार आहोत आता मसाला. चवीनुसार मीठ ऍड केलंय मी आताच आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. बघा छान मिक्स झाल्यावर किती कलर चेंज झालाय, मस्त झाले अगदी मसाला आपली ग्रेव्ही. मी आता झाकण लावून ठेवलेलं. बघा आपली ग्रेव्ही आता रेडी झालेली आहे. आता आपण याच्यात काजूच्या बिया ऍड करतोय आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आपण अगोदर शिजवल्या होत्या काजूच्या बिया, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही, जवळजवळ 10 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं ठेवणार आहे. बघा मस्त मी कोथिंबीरने ऍड केली आणि आता एक मिक्स करून देते त्याला आणि मग सर्विंगची तयारी करते. आपली छान भाजी ओल्या काजूची तयार झालेली आहे. आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय.